चिकन म्हणजे याचा वीक पॉइंट आहे. चिकन असेल की तो तोडतो. जगभरात कुठेही जा, कितीही फॅन्सी हॉटेलमध्ये खा, शेवटी आईच्या हातचं ते आईच्या हातचंच असतं. हाय गाईज, माझं नाव नील अँड वेलकम टू माय व्लॉग. पण ॲक्च्युली व्लॉग नाही, हा व्हिडिओ आहे. आणि हा व्हिडिओ जरा स्पेशल आहे कारण ह्यात मी खूप छान छान जेवण बनवणार आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे मी किती बाप शेफ आहे. आणि म्हणजे माझ्या इंस्टाग्राम स्टोरीजवर वगैरे तर बघितलं असेल. हां बस बस चल, तुझं नाटक इकडे आतमध्ये खूप काम आहे. चल उठ उठ उठ, चल कॅमेरा दे, कॅमेरा दे माझ्याकडे. चल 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 मदतीला व्लॉगिंग काय. चल ह्याच्याने जाऊ द्या. हा कार्यक्रम आहे आईच्या हातचा आणि मी ह्याची आई आहे. चला आता कार्यक्रम सुरू करूया. चिनू चल ये. मम्मी चल, चिनू चल, नको बोलू यार, सगळे बघतात. काय बनवतोय मग मम्मी आपण आज? आपल्या गावच्या पद्धतीने सुकं चिकन आवडतं ना, त्याचेच मसाले भाजते. सुकं चिकन. आणि पण खाणार कशाबरोबर? वडे आहेत ना. ओ माय गॉड, वडे, चिकन वडे, मटन वडे. आणि गोडामध्ये ती खापुरुली हा, दुधाची. अरे खूप दिवस झाले तू बनवलेला आहेस. पण ते हे सुकं खोबरं आहे. सुकं खोबरं जास्त वापरतो आपण, जास्त ओलं नाही वापरत. आपल्याकडे म्हणजे कोकणात कोकणामध्ये आपल्या. कळलं ना. हा. आपल्याकडे म्हणजे असं काय आमचं काय कोकणामध्ये. वेगळा काय नाही. त्याच्यातच आहे. कोकणातलं जनरल इन जनरल. मला एक सांग मम्मी, तुझे हॉबीज काय होते? म्हणजे तुला लहानपणी काय आवडायचं करायला? तेव्हा ना मला ड्रॉइंग आवडायचं. म्हणजे मी तुला सांगू का, ते बालभारतीवरचं जे मुलाचं आणि मुलीचं चित्र आहे, मुलगी मोठी आणि मुलगा छोटा, आठवतं का जुन्या बालभारतीवर? ते मी सतत काढायची, का माहिती नाही. तेव्हा आमचे ड्रॉइंगचे सर होते ना, ते मला स्पर्धेला माटुंग्याला घेऊन गेले. आणि मला तेव्हा ना जर्मनचे एक पेला बक्षीस मिळालं होतं. आणि तेव्हा ना हॉटेलमध्ये मेदूवडा खायला दिला होता त्याने. तो पहिला मेदूवडा मी खाल्ला होता हॉटेलमध्ये. आता हे बघ, वास येतोय ना बघ. हां हे बघ, कांदा. सो बेसिकली आम्ही वाटपातलं चिकन बनवतो. हां जे काही काही ठिकाणी डायरेक्ट चिकन म्हणजे नाही माहिती ॲक्च्युली मला. नाही, कांदा असतो कच्चा, तो तेलामध्ये हे करतात. हा, जसं आपण कांदा भाजी टाकतात भाजीला वगैरे तेलामध्ये, असं करतात ते वगैरे, मसाले मसाले बिसाले वगैरे टाकतात आणि मग हे करतात ना. हे बघ, आता कांदा बघ मस्त ब्राऊन ब्राऊन होतोय. अजून ब्राऊन करणार आहोत आपण त्याला. ब्राऊन कांदे. हां, आणि तेल पण आपण Brown खूप नाही कांदे. वापरले, थोडंच वापरतोय तेल. आपले मसाले भाजून झालेत आणि मी सगळे मिक्सरमधून वाटलेले आहेत. हे आहे आपलं सुक्या खोबऱ्याचा, खोबरा आणि कांदा. चिकनला मग हे सगळं लावून घ्यायचं. त्या आधीच लावून घेतलेलं आहे. त्याच्यात थोडंसं दही टाकले. दही आणि लिंबू पिळलंय. मॅरिनेशन किती वेळ ठेवलंयस तू? अर्धा तास केलं. अच्छा अच्छा. मी तेल टाकले, तेजपत्ता टाकले, दालचिनी टाकते त्याच्यामध्ये. आता टाक ना जरा. आत्ताचा आला ग एकदम. वास आला ना. फ्राय कर. जाम हातावर उडतंय का? चिकन म्हणजे याचा वीक पॉइंट आहे. चिकन असेल की तो तोडतो. शेजाऱ्यांनी संडेला तळलेले लॉलीपॉप आणून दिलेले आणि त्यांनी नेमकं आम्ही जेवल्यावर आणून दिलं. मम्मी बोलली की हे संध्याकाळी खायचं, आता नाही खायचं. आणि मी असं होतो की मम्मी मला खायचंय, मला खायचंय, मला खायचंय, मला नाही माहिती, मला नाही माहिती. तेव्हा कसं बसं मला शांत केलं. त्यानंतर संध्याकाळी चहा पित होतो 4-5 वाजता. आणि तेव्हा पण मी हट्ट ना, मला हे खायचं आहे, मला आत्ता खायचं आहे, मला आत्ता खायचं आहे. मम्मी माझ्या समोर बसली, बोलतोय आणि मम्मी अचानक मला असं मी ब्लॅकआउट झालो. ब्लॅकआउट म्हणजे होशमध्ये होतो, फक्त मला सगळं असं काळं आणि पांढरं दिसायला. मला कळलंच नाही काय झालं. एक 10 सेकंदांनी मला रिअलाइज झालं की माझ्या तोंडावर कोणीतरी गरम गरम चहा ओतलाय.
मी असं राईट साईडला बघितलं तर मम्मी नव्हती समोर आणि मग मम्मी बाहेर होती आणि बाहेर मम्मीनी भदा पाणी ओतायला चालू केलेलं जमिनीवर. का तर लादी पुस आता चूक म्हणजे चहा ओतली ही एक वेगळी पनिशमेंट आणि लादी पुसून काढ अख्ख्या घराची ही एक वेगळी पनिशमेंट. तर हा एवढा मी हावरा आणि चिकनसाठी पागल होतो. आता आपण आहे ना थोडंसं मीठ टाकूया आणि थोडंसंच पाणी टाकले त्याला चांगलं मुरू दे तो मसाला आणि मग थोडंसं पाणी टाकून शिजवू. हां शिजते आता ते लगेच होणार ते आता. मम्मी मला एक सांग आता जे काय मी करतो हे सगळं कुठून आलं म्हणजे ह्याचं लहानपणी काय होता का माझ्या होतं ना. असं मला आठवत नाही आता. नाचाचं नृत्याचं इतकं प्रचंड वेळ होतं ना. मला डीआयडीच्या ऑडिशनला मम्मी घेऊन गेली. सकाळी 5ला. शाळेला सुट्टी टाकून डीआयडीच्या ऑडिशनला आम्ही गेलो की बोलो ओके इकडे आपण कधीच नाही आलो मी म्हणजे सांगते ऐक परत. ना जे काही 6ला घर सोडलं होतं तिथे पोचलो रिक्षा गेट उघडलं सगळे कुत्र्यासारखे धावत गेले लाईन मेन मोडली सगळी आणि असं वांग्यात बसवलं वरून ऊन ओपन मैदान आणि असं घाम ह्याला काही पुढे जाता येईना त्या लाईनीत. आणि मग शेवटी हा म्हणाला मम्मी त्याने मला असं केलं चल आता बस झालं. मी म्हटलं बाबा दमले मी आधीच का नंबरच लागत नव्हता. मी म्हटलं चल मग तेवढ्यात तो भोपाळ का कुठून तरी एक माणूस आला होता 2 मुलींना घेऊन. मग त्यांनी आम्हाला काय सांगितलं की एक काम करा तिथे ते पाण्याची हे आहे टँक आहे त्याला म्हणा पाणी प्यायचं मला बाटली भरायचं असं बोलून त्याला आत पाठवा. ते एक दरवाजाच्या आत अजून एक 500 लोक होती ज्यांचे 20-20, 30-30 लोक एकत्र स्टेजवर नाचत होती आणि रेमो बिमो कोण नाही भलतीच लोक तिकडे ऑडिशन घेत आहेत. मी आपला विचार करतो रेमो असेल सगळे असतील गीता मा वगैरे कॉमन असे उभे करून चलो नाचो. माझा हे आला टाइम आला तर मला स्टेजवर 3 गाणी होती तिकडे त्या 3 पैकी ते कुठलंही रॅन्डम लावायचे गाणं. ते गाणं प्ले केलं 5 सेकंद ऐकलं बोले ओके गाईज रेडी. काय नाचणार भाई तिकडे मी काय तेव्हा काय लहान होतं ते मी खूप लहान नव्हतं ऍक्च्युली नाही 8वीला वगैरे नाचलो बिचलो आणि मी बोललो भाई डायरेक्ट त्यांनी सांगितले कोण कोण सिलेक्ट कसे नंबर सांगितले 2 जणांना आमच्यातले सिलेक्ट केले बाकीचे ओके थँक्यू असं बोलले. डायरेक्ट बाजूला दरवाजा मला आठवतं उतरलो दरवाजा बाहेर मम्मीला बॅग डायरेक्ट बॅग घेऊन घरी. भाई ये देख लो खतरनाक सुक्का चिकन व्हायला इधर. आता याच्यात जरा गरम पाणी टाक. हां जेवढे लोक आता मला ओळखतात ते लोकांनी तर माझ्या डान्सचे व्हिडिओज बघितलेच आहेत तर मी खूप डान्स करायचो आणि आता असा टाइम आला की कधी त्याला फॉलो करताय बोल जोगव्याचं गाणं ना ते जोगव्याचं किती केलं असेल कुठे जाऊन त्याने ते केलं असेल कधीही त्याला लाज वाटली नाही की साडी नेसून मी कसा नाचू. जे मध्ये वगैरे नसून मी आता फुल टाइम डान्सर झालो असतो कन्फर्म एवढा मी त्याच्यात घुसलेलो होतो. नाही पण जेने तुला हे जे आहे कलेचं ते जेनेच खरं तुला दिलेलं आहे. त्याच्यानंतर जी काही मेहनत घेतलीस ना बघ ते LICचे आपले नायकवाडी ती स्वच्छतेवर बघ तू एक शॉर्ट फिल्म बनवलेली. पण ऍक्च्युली पहिला जॉब माझा भाडीप आहे आयुष्यातला पहिला ॲज अ जॉब. म्हणजे ह्याच्या आधी मी जे पण कामं केली ती फ्रीलान्सिंग होती किंवा कुठे पैसेही नाही मिळाले. ही जी कॉन्टेंट इंडस्ट्री आहे किंवा म्हणजे त्याच्या आधीपासून आम्ही करत तर होतो पण जवळून अनुभवायला घेतला बिकॉज भाडीपाचे तेवढे सबस्क्रायबर होते फॉलोअर होते ते मला करणला आम्हाला त्याचा एक्सपिरियन्स आला की अरे एवढ्या लोकांना डील कसं करायचं. त्याच्यानंतर मग मला कॉन्फिडन्स येऊन मग मी सांभाळायला लागलो. सो आईच्या हातचं हा असा पहिला कार्यक्रम आहे. तेव्हा मी भाडीपात होतो आता मी भाडीपात नाही आहे पण तेव्हा आईच्या हातचा जो प्रोमो बनवलेला तो मी एवढा मनापासून बनवलेला त्याचा टीजर बोलतात अनिकेतच्या घरी असंच आईला बनवायला लावलेलं वगैरे. आता आदित्य वगैरे शूट करतोय आणि माझा एपिसोड होतोय कसं भावी वाटतंय कसला बाप वाटतंय. आता आपण खापरोळी करणार. हां हे बघ याच्यामध्ये आपण तांदूळ उडदाची डाळ पण डोश्यासारखं नाही अर्ध प्रमाण नाही थोडीशीच उडदाची डाळ आहे थोडेसे मेथीचे दाणे आहेत आणि थोडेसे पोहे टाकले आणि हे मी रात्रभर भिजत ठेवलं आहे आणि मग सकाळी हां आणि असं हां डोश्यासारखंच येतं ते कारण ते स्पंजी पाहिजे आपल्याला स्पंजी झाला पाहिजे तो आणि त्याला पण हे बघ कसं झालं. याच्यासाठी आपण ओल्या नारळाचं दूध काढतो. हे दूध नाही आहे ओल्या नारळाचं दूध काढायचं त्याच्यात गूळ घालायचं आणि थोडंसं वाफ द्यायची त्याला. हे बघ असं आपण आता करतोय
थोडी जशी जाडसरच करणार आहे. करंट गोष्ट सांगते आमच्या बिल्डिंगमधली 3ऱ्या-4थ्या मजल्यावर भाडोत्री आहे ती माझ्या बहिणीच्या घरात. तर तिच्या घरी असंच आम्ही गेलो होतो तर मला म्हणाले हो त्या रीडमध्ये तुम्ही काम करता ना. म्हटलं हो. मी म्हटलं हो अहो मी याच बिल्डिंगमध्ये राहते. म्हणून हां मग तो मुलगा किती छान करतो. हो तो म्हटलं माझा मुलगा आहे. तो म्हणजे त्याच्यावरून मला आता ते ओळखतात. आधी मला असं वाटायचं काय हे फालतूपण आहे आणि काय होणार आहे. म्हणजे आम्हाला कसं वाटायचं की 4 पैसे कमावून आले पाहिजे, त्याच्यातून 4 पैसे काही येत नव्हते. आता येत आहेत आणि त्याला त्याचा आनंद पण मिळतो आहे. त्यामुळे मी त्याला सपोर्ट करते आणि अशीच पुढे करत राहील. जय हिंद दोन शब्द संपवते. जय हिंद जय महाराष्ट्र. तर तिला असं अँकरिंग काय असलं ना काय पण किती डायरेक्ट बसते आणि असं लय मोठे मोठे आप्त इष्टान वगैरे असे शब्द वापरून मोठे मोठे ती लेख लिहिते आणि तिथे माईक समोर जाऊन मी सौ निकिता साल असं सुरुवात करून तिला खूप सवय आहे तिला अँकरिंगची. तिथे आता पण व्हॉट्सअपला ते काइन मास्टर वगैरे वापरून माझी बहीण तिला असं असं वाढदिवसाच्या शुभेच्छा वगैरे असं तिला. आता माझा मुलगा एडिट करतो तो मला पण करायला पाहिजे ना. नंतर खाताना आपल्याला त्रास होईल म्हणून मी तुकडे करून टाकते. आणि हे जे दूध काढले नारळाचं आणि त्याच्यात गुळ आहे ते मी ह्याच्यावर टाकते. ह्याच्यावर आपण बदाम पिस्ता असं टाकून सजवू शकतो, गार्निश करू शकतो. आणि मित्रांनो जेवण सगळं जे काही आपण आता बनवत होतो ते रेडी झालेलं आहे. कसं झालंय असं मी बोलणारच नाही. चांगलं झालं एकदम मस्त. कसं बनवलंय कसा उभा राहिलाय बाजूला मी सांग. बेसिकली हे डोसा ऍक्च्युली डोसा सारखाच आंबोळीच ना आंबोळी तसंच लागतं. ते नारळाच्या दुधामुळे वेगळी टेस्ट लागते. मी जरा हेच कंटिन्यू करणार आहे खाण्यामध्ये. बाप झालंय मला तर हे आवडतं आहे. पण मग तुझ्या आईच्या हातचं काय आवडतं तुला? तिचे ना 7 कप्प्याचे घावणे. अच्छा ते मस्त असतात. म्हणजे घावण्याचाच प्रकार पण तो त्याच्यात आपण मोदकाचं सारण टाकायचं आणि 7 वेळा घावणा तो आलटी पलटी करायचा. मग असं 7 कप्प्याचे घावणे होतात. माझ्या आईबाबांचा आज 29वा लग्नाचा वाढदिवस आहे. तर मी त्यांच्यासाठी केक मागवला आहे. मला असं वाटतं की आपण केक कापायला जाऊया. मला आधीपासूनच आम्हाला दोघांनाही माझ्या आणि माझ्या भावाला काही लागलं बिगलं तरी आम्हीच काळजी घेतली आहे. इवन मम्मी असताना पण म्हणजे ते हार्ड वे होतं आणि किपिंग अस ग्राउंडेड हेच त्याच्यामागचा मोटिव्ह होता. आणि त्याच्यामुळेच मला असं वाटतं की मी किती आयुष्यात मोठा झालो आणि काय भरपूर प्रगती केली तरी मी आयुष्यभर ग्राउंडेडच राहीन आणि डाऊन टू अर्थच राहण्याचा. आणि ह्याचं फक्त श्रेय माझ्या आई आणि बाबांना जातं कारण की त्यांनी त्या पद्धतीने आम्हाला वाढवलं आहे. आणि सो हे खूप इम्पॉर्टंट होतं असं मला वाटतं माझ्यासाठी. तुमच्या आईच्या आजचं काय आवडतं तुम्हाला ते कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि असेच छान छान आईसोबत आणि दुसऱ्यांच्या आईंचे आवडतं आजचं काय आहे ते सगळं जाणून घेण्यासाठी भाटूबाला सबस्क्राईब करा, लाईक कॉमेंट शेअर तर करा. आणि इतरही 2 चॅनल आहेत भाडीपा विषय खोल आणि भाडीपा, या दोघांनाही सबस्क्राईब करा. माझे यूट्यूब चॅनल आहे जस्ट न्यू थिंग्स आणि सेम नावाने मी इंस्टाग्रामवर पण आहे. मला जर कॉन्टेंट आवडला तुम्ही तिथेही फॉलो आणि सबस्क्राईब करू शकता. खातोय मी अजून, बाकी मला काही नाही बोलायचं. तुला काय बोलायचं असेल तर बोल, मी आहे ना. बोल तू बोलत राहा, तुला खूप बोलायचं. बोल. आभारी आहे.